एक तर पहिलं तर सेंटरला पोचायची अडचण होती. हां. APMC मध्ये ठेवलंय, बोर्ड वगैरे नाहीये. हां. त्यानंतर इथे बाहेर आम्हाला रोल कॉल घेऊन आज बोलवत होते. तिथे बराच वेळ गेला मुलांचा. त्यांना आत येण्यात वेळ गेला. त्यामध्ये जे आधी पोचले नंबर ते त्यांच्या सीट्सवर बसले. सीट्स आम्हाला तशी रॅन्डमली चूज करायला सांगितलेलं. मग जे आधी आले ते बसले. उरलेल्या सीट ज्या बोलताना मग इतरांना मिळाल्या. मग ते थोडा इनजस्टिस झाला. त्यानंतर वॉशरूममध्ये पाणी नव्हतं. 2 वॉशरूम मी गेली, दोन्हीमध्ये पाणी नव्हतं. आणि इतर सुविधा बघायला गेलं तर जे आपलं कीबोर्ड असतं ते पण बरोबर नव्हतं, आमच्या लेंथला नव्हतं, म्हणून आम्हाला टाईप करताना हात वर घ्यावे लागले. त्यानंतर मग जो थरसर असतो विजिबल झाला पाहिजे स्क्रीनवर, की म्हणजे मी स्पेस दिलाय मी नाही दिलाय, तर ते पण मला समजत नव्हतं, त्यांची थरसर दिसत नव्हता. ओके. या संदर्भात तुम्ही जे कोणी लोकल प्रशासन होतं एक्झामचं, त्यांना तुम्ही काही सांगितलं का, फीडबॅक दिला का किंवा तक्रार दिली का? मी काय झालं, मी 1 तास वर थांबले, त्यानंतर मी खाली आले, खाली चढवायला की वरती काय झालं. त्याच्यानंतर प्रशासनाशी वर काय बोलणं झालं मला माहिती नाही. मग आता तुम्ही किती वाजल्यापासून, आता 5 वाजले, तुम्ही सकाळी किती वाजल्यापासून आला इथे? सकाळी आता इथे 9:30ला आलो. 9:30ला आला. पासून आम्ही अजून इथेच आहोत. अच्छा, आता संध्याकाळचे 5 वाजलेत. आतापर्यंत त्यांच्याकडून तुम्हाला काही कॉन्क्रीट आन्सर आलेला आहे का? नाही, अजून रिटर्न काही स्टेटमेंट नाहीये. फक्त बोलतायत की ज्यांना सेकंड बॅचवाल्यांना यायचं त्यांनी या, आणि आमचं अजून ते पेंडिंग आहे डिसिजन, पण असं फायनल एक्नॉलेजमेंट काही मिळालेली नाही आम्हाला. म्हणजे एका बॅचला तुमच्यासारखे किती विद्यार्थी असतील साधारणतः? याच्यात लास्टमध्ये 100 किती विद्यार्थी असतील? 80 विद्यार्थी होते एका बॅचला आसपास. ओके. तर त्या सगळ्यांनाच प्रॉब्लेम झालेला आहे. अशा दिवसभरात किती बॅच होत्या आज? 3 बॅच. 2 बॅच. 3 बॅच होत्या. 3 बॅच. म्हणजे इकडे 2 होत्या बॅचेस. हा, या मग सगळ्यांसोबत तेच अडचण आलेली आहे का? सगळ्यांचे प्रॉब्लेम तेच झालेले आहेत? दुसऱ्या बॅचला तर ते वरती गेलेच नाही ना ते. हां. त्यांच्याकडे मुद्दा काय मांडला की पहिल्या बॅचला जो प्रॉब्लेम झाला तो तुमचा होणार नाही, तुम्ही वरती जा, त्यांचं जे होईल ते होईल. पण मग हा विद्यार्थ्यांचा प्रश्न राहिला ना की प्रत्येक हा विद्यार्थी आहे, वर्षानुवर्ष ह्या एक्झामसाठी, तो कोणत्या एक्झामसाठी तो प्रिपरेशन करतो, एवढ्या मेहनतीने तो इथे येतो, आणि इथे जर त्याला अशी व्यवस्था मिळत असेल तर आपण 1000 रुपये देऊन ते घेतात आमच्याकडनं, तर ते कसं जस्टिफाय होतं? या एक्झाम सेंटरवर साधं बोर्ड पण नाही की इथे एक्झाम होते. तर विचार कुठून आलाय? मी तर डोंबिवलीवरनं आलोय, पण बरेच जण ठाण्यावरनं पण आहेत, काही दादरवरनं पण आलेले आहेत, बदलापूर, भाईंदर त्या साईडनं आलेले आहेत. तुम्ही निवेदनाचे प्रपोज तुम्ही सिग्नेचर केलं असतील, ते निवेदन वरती हायकोर्टला पाठवलेलं आहे. तिकडनं रिप्लाय येईल. प्रत्येकाला आपापल्या मेलवरती, तुमच्या प्रत्येकाच्या मेलवरती तुम्हाला रिप्लाय मिळेल. तुमचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. अरे बाबा, तुम्हाला लेखी निवेदन दिलेलं ऐकून घ्या. तुम्ही जे निवेदन दिलेले आहे ना त्याच्यावर अरे बाबा, सगळ्यांच्या सिग्नेचरची जी प्रत माझ्याकडे आली आहे ना. थोडा वेळ थांबा. थांबा अजून मॅडम आम्ही ठाण्यावरून कशासाठी आलो की त्यांना विद्यार्थ्यांना समजावण्यासाठी आलो की तुम्हाला जे काही इथे आहे ते कोणाच्या हातात नाहीये, ते डायरेक्ट वरती तुमचं जाणार इथला रिपोर्ट आहे सगळं तो. म्हणून तुम्ही 10 मिनिटं फक्त हे करा. तुम्ही थांबा थोडा वेळ, अजून अर्धा तास तरी, कारण तुम्ही गेला ना, मग तुम्ही होते म्हणून तेवढं होतं. तुमच्या पण लक्षात आलेलं आहे की पण मॅडम आता विषय असा आहे मॅडम थांबल्या येतो तर भरपूर फरक पडतो. वर्षभर पोरांनी मेहनत केलेली आहे, आणि आता जर तुम्ही सोडून जर गेला, तुम्ही जर सोडून जाताय ना, तर मग ह्याच्यावर सोल्युशन नाही निघणार. आणि ते जे जजेस आहेत त्यांनी एका विद्यार्थ्याला ब्लॅक लिस्टेड करण्याची धमकी दिलेली आहे. मी स्वतः तुम्हाला पाहिलेलं आहे, बुद्धभूमीच्या प्रकरणात कुणी आम्हाला मदत केली नाही, त्यावेळेला तुम्ही आम्हाला मदत केली होती. तर आता आम्ही तुम्हाला एक ताई म्हणून, आई म्हणून, अधिकाऱ्याने आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही इथनं जाऊ नका. मार्गाने इकडनं तुम्ही गेले तर वाढलं विद्यार्थ्यांचे नाही, आपल्याला जे कोणी बेकायदेशीर वक्तव्य करतील त्यांना आम्ही समर्थन देत नाही. तर जे काही संविधानिक मार्गाने होईल, आता इथून आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेण्याच्या मार्गात आहोत. तर आम्हाला त्याच्यामध्ये तुमचा सपोर्ट पाहिजे, तुम्ही इथे आमच्यासोबत फिजिकली प्रेझेंट पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे. तुम्ही थांबा मॅडम.
थोडा वेळ अरे एक मिनिट मॅडमच्या वतीने बोलतो 2 मिनिटं फक्त. थोडं अडचण आहे, आज भरपूर कार्यक्रम आहेत. मॅडम जाऊन पुन्हा येतील तुमच्या मॅडम सर आजच गरज आहे सर. आतापर्यंत जो वेळ दिलाय हा फक्त तुमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा नाही, कारण फोडण्यासाठी दिलेला ताई आहे. 1 तास आतमध्ये होत्या. नाही आलाय मॅडम. ताई 1 तास आतमध्ये होत्या. आतमध्ये काय झालं ना त्याच्याबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये क्वेश्चन मार्क आहे. त्यांनी तो प्रयत्न केला, सांगतायत प्रयत्न केला जे त्यांनी. मी ते त्यांची सगळी सिस्टम होती ती बघत होती त्यांनी तिथे हजर होईल. काय झालंय, न्यायाधीशांनी तिथे बसले, तिथे ते नेमणूक केली आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा विषय पूर्ण जिल्ह्याचा नसून राज्यस्तरीय विषय झालेला आहे आणि म्हणून निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये पण हा पर्टिक्युलर सेंटर जो आहे या उच्चस्तरीयावरती याच्यावरती चालू आहे. ती नंतरची आणि गोष्ट आहे त्यानंतर निर्णय सर. प्रक्रिया राज्यस्तरीय हे होऊन ते नंतरची आहे, पण या पर्टिक्युलर सेंटरवर जी जी मुलं थांबलेली आहेत यांचा प्रश्न सुटायला हवा ना. यासाठी पाठपुरावा करायचा आणि आम्ही तेच बोलतायत, आम्ही एकदा बोललो परत तेच ते नाही बोलले. त्यांनी तर दादागिरी केली एका विद्यार्थ्यावर. ताई जजेसने मी पालक म्हणून आलो इथं, सकाळपासून मुलं आली नाही म्हणून बघायला आलो घरी. आता हे विद्यार्थी इथेच थांबणार का मॅडम, सांगा तुम्ही. कारण संभाजीनगरला पण हे आता विद्यार्थी काय न्यूजला करणार? म्हणून सांगतोय हा विषय राज्यस्तरीय हो विषय ना. आहे आणि मॅडम त्याच्यावर त्यांच्या तोडगा अधिकारामध्ये नाही. कायद्याप्रमाणे करायचा प्रयत्न केलेला आहे. कारण मुलं